काढ आणि राहू चला शाळेत जाऊ जाईल ही अवकळा जाईल ही अवकळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा मला म्हणायची यमुने त्यावेळेस मला असं वाटायचं की कोणीतरी बनवलेला गोड आंब्याचं मोठं मांडलेलं होत. तर अशा प्रकारे आपण कुठल्याही प्रकारचा खर्च न करता शून्य बजेट मध्ये आम्हा सर्वांना साक्षी देतो भिंतीवरचा फळा तो भिंतीवरचा फळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा माता राष्ट्राची माता या माता शिवबाची माता न साऱ्या जनतेची माता किंमतीने घडलेली शिवरायाला जी ढवळ्यानं पवळ्या शेताला घेऊन चालर ज्ञानियाचा मळा त्या ज्ञानियाचा मळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा शिक रे बाळा तुला सांगतो शिक्षण तिसरा डोळा तुम्ही शिकल्याशिवाय ज्ञान येणार नाही थोर दारिद्र्य जाणार नाही शिक्षणाविना जगात पर्याय नाही ज्ञान घेऊया शिजवून पर्वत